ठीक आहे. उद्या बोलवा त्या आहानला घरी. एकदा भेटून घेऊ त्याला, रघुवीरजी म्हणाले. हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. प्रत्येक जण खुश होता. चला, या आनंदाच्या प्रसंगी सगळ्यात आधी कणिकाचं तोंड गोड करूया. सम्राट तिला मिठाई भरवत म्हणाला. पुन्हा एकदा सूर्यवंशी हाऊसमध्ये आनंद परत येणार होता. रात्रीची वेळ होती. सगळेजण डायनिंग टेबलवर बसून जेवण करत होते. फक्त विराट तिथे नव्हता. आराधनाजींची नजर वारंवार त्याच्या खोलीच्या दरवाजाकडे जात होती की आता तो बाहेर येईल आणि जेवेल. सुहाणी हे सगळं पाहत होती, सगळं समजत होती. इतक्यात विराट बाहेर आला आणि सगळ्यांमध्ये येऊन जेवायला बसला. रघुवीरजी म्हणाले, तू इथे का आला आहेस? आता आमच्याशी तुझं काहीही नातं नाही. तू या घराचा सदस्य राहिला नाहीस. तुझा चेहरा पाहून सुहाणीला किती त्रास होत असेल. निघून जा इथून. तुझं जेवण तुझ्या खोलीत पाठवलं जाईल. हे ऐकताच विराट तिथून उठून जाऊ लागला. तेवढ्या सुहाणी मध्येच म्हणाली, एक मिनिट विराट, तुला कुठेही जाण्याची गरज नाही. सगळेजण आश्चर्याने सुहाणीकडे पाहू लागले, विशेषतः विराट. सुनबाई, हे तू काय बोलतेस? आजोबा, मला बोलू द्या, ती शांतपणे म्हणाली. आणि तुम्ही म्हणालात ना की याचा चेहरा पाहून मला त्रास होईल, पण नाही आजोबा. आता मला या माणसाच्या असण्याने किंवा नसण्याने काहीच फरक पडत नाही. या माणसाचा आता माझ्यासाठी काहीच अर्थ नाही. विराटने आपली नजर खाली झुकवली. एक गोष्ट सांगायची आहे विराट, तू इथे राहा किंवा नको राहूस, हे तुझं घर आहे. तो तुझा निर्णय आहे. मला याने काहीच फरक पडत नाही. तुला मागे सोडून मी माझ्या आयुष्यात खूप पुढे निघून गेले आहे आणि माझ्या नवऱ्यासोबत खूप आनंदी आहे. हे वाक्य तिने सम्राटकडे पाहत म्हटलं. आणि राहिली गोष्ट तुझ्या माफीची, तर ऐक, मला या गोष्टीचा आनंद आहे की तू तुझा खरा चेहरा लग्नाआधीच दाखवला आणि मला सोडून गेलास. नाहीतर तू मला लग्नानंतरही सोडू शकला असतास. या एका गोष्टीसाठी मी कायम तुझी आभारी राहीन. कारण तू मला सोडलंस, म्हणूनच मला सम्राट सारखा खरा जीवनसाथी मिळाला, जो माझ्यावर खूप प्रेम करतो. सम्राट शांतपणे तिच्याकडे पाहत होता. पण एक गोष्ट ही आहे, जर सम्राट नसता तर माझं काय झालं असतं? जर त्याने मला सावरलं नसतं तर कदाचित मी आज जिवंतही नसते. कारण तू तर मला जवळ मारूनच गेला होतास. बोलता बोलता तिचे डोळे पाणावले. फक्त एक कागदाचा तुकडा ठेवून तू निघून गेलास. एकदाही विचार केला नाहीस की जी मुलगी नवरी बनून तुझी वाट पाहत आहे, तिच्यावर काय बितेल, तिच्या घरच्यांवर काय बितेल. त्यावेळी जर सम्राटने माझा हात धरला नसता तर माझे बाबा तर मेलेच असते. सगळेजण शांतपणे तिचं बोलणं ऐकत होते. आणि तुला माझ्यावर प्रेमच नव्हतं, लग्न करायचंच नव्हतं, तर सरळ सांगितलं असतंस मला. मी स्वतःला सावरलं असतं. पण नाही, तू कुणाचाच विचार केला नाहीस. ना माझा, ना माझ्या कुटुंबाचा, ना तुझ्या कुटुंबाचा. तू कुणाचा सगा होऊ शकत नाहीस, कुणाचाच नाही. विराटच्या डोळ्यात पश्चाताप स्पष्ट दिसत होता. माझ्याकडे तुझ्यासाठी कोणतीही माफी नाही. ऐकलंस ना, कोणतीही माफी नाही. इतकं बोलून ती आपल्या खोलीकडे निघून गेली. काही क्षणांनी तिथे पूर्ण शांतता पसरली. विराट मान खाली घालून उभा होता. सुहाणीच्या प्रत्येक शब्दांचा आवाज त्याच्या कानात घुमत होता. तो मान्य करत होता की सुहाणीने बोललेला प्रत्येक शब्द सत्य आहे. विराट मनातच म्हणाला, मला माहित आहे, मी तुला खूप वेदना दिल्या आहेत, ज्या इतक्या सहज विसरल्या जाणार नाही. पण मी सुद्धा हार मानणार नाही. तेव्हा सम्राट आपल्या जागेवरून उठत म्हणाला, मी माझं आणि सुहाणीचं जेवण खोलीतच घेऊन जातो. असं म्हणत तो जेवणाची प्लेट घेऊन तिथून निघून गेला. विराटही काही न खाता तिथून निघून गेला. मागे राहिले रघुवीरजी, आराधनाजी, कनिका आणि अरविंदजी. त्या चौघांपैकी एक जण मनातच खूप रागाने म्हणत होता, अवकातीपेक्षा जास्त बोलायला लागली आहे ही मुलगी. अरे, तो त्याच्या चुकीची माफी मागतोय ना, तर सरळ माफ करू शकत नाही का? खूप झाले हिचे नाटक. आता काहीतरी करावंच लागेल हिचं. कशी तरी रात्र गेली आणि सकाळ झाली. पुन्हा एकदा घरात गडबड सुरू झाली होती. कारण आज आहान आपल्या कुटुंबासोबत येणार होता. दुपारपर्यंत ते येणार होते, त्यामुळे सकाळपासूनच तयारी सुरू झाली होती. पाहता पाहता दुपार झाली आणि आहान आपल्या कुटुंबासोबत सूर्यवंशी हाऊस मध्ये आला. कणिकाही तयार होऊन बाहेर आली. पिंक रंगाच्या साडी ती खूपच सुंदर दिसत होती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती आनंदी होती, खूप आनंदी. गप्पांचा सिलसिला सुरू झाला. सगळ्यांनाच आहान खूप आवडला.
काही वेळातच नातंही पक्क झालं. मग साखरपुड्याची तारीख ठरवूया का? सुहानी म्हणाली. एक मिनिट, त्याआधी मला काही सांगायचं आहे, अहान शांतपणे म्हणाला. हे बघा, मी कणिकावर खूप प्रेम करतो. जगातली प्रत्येक खुशी मला तिच्या पायाशी आणून ठेवायची आहे. पण एक सत्य हेही आहे की तुमच्याशी तुलना केली तर आमची हैसियत काहीच नाही. मला स्वतःच्या हिमतीवर काहीतरी बनायचं आहे. त्यामुळे साखरपुड्यानंतर मला स्वतःला सिद्ध करण्यासाठी थोडा वेळ हवा आहे. त्यानंतरच मी लग्न करेन. आहानने खूप साधेपणाने आपलं मन मांडलं. मन जिंकलंस बेटा तू. रघुवीरजी त्याला मिठी मारत म्हणाले. तुला जे बनायचं आहे ते बन, पण साखरपुडा आपण लवकरच करू. शेवटी सगळं ठरलं. 2 दिवसांनी साखरपुड्याचा मुहूर्त निघाला. कणिका आणि आहान खूप खुश होते. त्यांना आनंदात पाहून सम्राट आणि सुहाणीही खूप आनंदी होते. इकडे चुकीच्या औषधांचे साईड इफेक्ट आता अनुजाच्या शरीरात दिसू लागले होते. रात्री रात्री तिला झोप लागत नव्हती आणि बैचेनी तर सतत असायची. अनुजा आपली वेदना कुणालाच सांगत नव्हती, पण राघवला सगळं समजत होतं. कधी तू मला इतका हक्क देशील की तुझं दुःख आणि वेदना माझ्यासोबत वाटू लागशील? कधी माझ्यासमोर मन मोकळं करशील? तो तयार होताना हे सगळं विचार करत होता. तेवढ्यात अनुजा खोलीत आली. तिने साधासा सूट घातला होता. केसही फक्त सहज बांधले होते. मेकअपच्या नावाखाली फक्त भांगेत कुंकू होतं. त्याशिवाय काहीच नाही. नवीन लग्न झालेल्या नवरीची एकही गोष्ट तिच्यात दिसत नव्हती. तुम्ही कुठे जाताय? अनुजा कपाटात कपडे ठेवत म्हणाली. मी नाही, आपण दोघं. राघव आरशातून तिच्याकडे पाहत म्हणाला. आपण दोघं? पण कुठे? अनुजा आश्चर्याने म्हणाली. राघव हातात घड्याळ घालत म्हणाला. तू फक्त चल, मी बाहेर तुझी वाट पाहतोय. इतकं बोलून तो बाहेर निघून गेला. तेवढ्यात अनुजाच्या आईचा व्हिडिओ कॉल आला. त्या अनुजाकडे पाहत म्हणाल्या. काय झालं अनुजा? तू खुश नाहीयेस का? नाही आई, असं काही नाही. तुम्हाला असं का वाटलं? बेटा, ही काय अवस्था करून ठेवली आहे स्वतःची. आता तू त्या घरची सून आहेस. त्यांच्या मान सन्मानाची काळजी घेणं तुझं कर्तव्य आहे. नीट तयार होत जा बाळा. सुधाजी आणि राघवजी खूप चांगली माणसं आहेत. ते तुला कधीच काही बोलणार नाही, पण तुला समजायला हवं ना. अनुजाला आठवलं, 2 दिवसापूर्वी सुधाजींची मैत्रीण घरी आली होती. त्यांनी म्हटलं होतं, काय ग सुधा, तुझी सून खुश दिसत नाही. काही प्रॉब्लेम आहे का? जरी त्यांनी खूप हळू आवाजात म्हटलं होतं, तरी चहा घेऊन येताना अनुजाने ते ऐकलं होतं. नाही नाही, तसं काही नाही. ती सगळा दिवस सियामध्येच गुंतलेली असते, त्यामुळे स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. त्यावेळी अनुजाला त्या गोष्टीचा अर्थ समजला नव्हता, पण आज समजला. ठीक आहे आई, मी नंतर बोलते तुमच्याशी. राघव माझी बाहेर वाट पाहत आहेत. काही वेळाने अनुजा बाहेर आली. पीच रंगाची साडी, मोकळे केस, कपाळावर छोटीशी टिकली, ओठांवर हलकी लाल लिपस्टिक, डोळ्यात काजळ. ती खूप सुंदर दिसत होती. राघवच्या तर हृदयाचे ठोकेच चुकले. तो पापणीही न हलवता फक्त तिच्याकडे पाहत राहिला. राघवला अशा नजरेने स्वतःकडे पाहताना पाहून अनुजा लाजून गेली होती. तिची नजर वरच होत नव्हती. राघव तिची अवस्था समजून घेत आपली नजर दुसरीकडे वळवतो. त्यानंतर तो बाईक स्टार्ट करतो. अनुजा त्याच्या मागे बसते आणि दोघं तिथून निघून जातात. काही वेळातच त्याची बाईक एका हॉस्पिटल समोर येऊन थांबली. आपण इथे का आलो आहोत? अनुजाने विचारलं. आधी आत तर चल, राघव तिला आत नेत म्हणाला. पुढच्या क्षणी ते डॉक्टरांसमोर बसले होते. राघव डॉक्टरांना एक एक गोष्ट सांगत होता, ज्या गोष्टी अनुजाने त्याला कधीच सांगितल्या नव्हत्या. हे पाहून ती हैराण झाली होती. राघवला तिच्या त्रासाबद्दल इतकं सगळं कसं कळलं हेच तिला समजत नव्हतं. इकडे साखरपुड्याच्या तयारीत 2 दिवस निघून गेले आणि साखरपुड्याचा दिवसही उजाडला. सूर्यवंशी हाऊस खूप सुंदर पद्धतीने सजवलं गेलं होतं. विराटही तिथेच होता, पण सम्राट आणि सुहाणी त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हते. सुहाणीसाठी तर तो फक्त आता एक अनोळखी माणूस होता, फक्त अनोळखी. आहाण आणि त्याचं कुटुंबही आलं होतं. कणिका जांभळ्या रंगाच्या लेहंग्यात खूप सुंदर दिसत होती. साखरपुड्याचा कार्यक्रम छान पार पडला. सगळेजण खूप आनंदात होते. बघता बघता 2 महिने निघून गेले. प्रत्येक दिवसासोबत सम्राट आणि सुहाणीचं प्रेम आणखीन वाढत होतं. दोघं आता 2 शरीर एक जीव झाले होते.
एक दिवस संध्याकाळची वेळ होती. सम्राट अजून ऑफिसमधून आला नव्हता. आराधनाजी आणि कणिका काही कामासाठी बाहेर गेल्या होत्या. विराट आपल्या खोलीत होता. रघुवीरजी आणि अरविंदजीही आपापल्या खोलीत होते आणि सुहाणीही तिच्या खोलीत होती. तिची तब्येत ठीक वाटत नव्हती. तिला खूप विचित्र वाटत होतं. अचानक तिला उलटीसारखं वाटू लागलं. ओ गॉड, मला काय होतंय हे, ती स्वतःशीच म्हणाली. वरून ही उलटीसारखी भावना. ती बोलतच होती तेवढ्यात तिला अचानक काहीतरी जाणवलं. कुठे मी प्रेग्नेंट तर नाही ना? अरे, मला तर लक्षातच आलं नाही. म्हणजे मी आई होणार? ती आनंदाने हसली. मी आत्ताच सम्राटला फोन करते, असं म्हणत ती खुशीत सम्राटला फोन लावू लागली. पण इतक्यातच एक नोकर तिच्या जवळ आला आणि म्हणाला, मॅडम, मोठे साहेब तुम्हाला बोलवत आहेत. सुहाणी आपला फोन तिथेच ठेवून बाहेर गेली. तुम्ही मला बोलावलत? ती आत येत म्हणाली. हो, ये बस, रघुवीरजी म्हणाले. सुहाणी समोरच्या खुर्चीवर जाऊन बसली. हे घे, ही बॅग उघड. सुहाणीने ती बॅग उघडली. ती बॅग नोटांनी भरलेली होती. हे सगळं काय आहे आजोबा? ए मुली, आजोबा नाही आहोत आम्ही तुझे, ते तिच्यावर ओरडत म्हणाले. सुहाणी त्यांच्या या वागण्याने पूर्णपणे हैराण झाली. ती आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली. ही किंमत आहे तुझी सम्राटच्या आयुष्यातून निघून जाण्याची. आता तू त्याच्यासोबत राहू शकत नाहीस. इतके दिवस या घरात राहिलीस, त्याची ही किंमत आहे. हे पैसे घे आणि निघून जा इथून. तिला समजत नव्हतं की हे सगळं काय चाललं आहे. रघुवीरजींचं असं रूप पाहून ती पूर्णपणे हादरून गेली. तिने अश्रू भरल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत म्हटलं, म्हणजे मला या घरात ज्या कामासाठी आणलं होतं त्याचा नेमका अर्थ काय आहे? तुम्हाला काय म्हणायचं आहे? हो, मला माहित आहे. सध्या तुझ्या मनात खूप प्रश्न उठत असतील. मिळतील, एक एक करून तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. रघुवीरजी शांत पण थंड आवाजात म्हणाले. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आमच्या घरची सून होण्याची तुझी लायकीच नाही. आमची मजबुरी होती, म्हणून आम्हाला तुला या घरात सून बनवून आणावं लागलं. सुहाणी अविश्वासाने त्यांच्याकडे पाहू लागली. माहित नाही विराटने तुझ्याशी लग्न करण्याचा निर्णय का घेतला, पण त्याच वेळी माझ्या गुरूंनी तुझी कुंडली पाहिली आणि मला सांगितलं की जर तू या घरची सून झालीस तर आमच्या घरच्या सगळ्या समस्या दूर होतील. पैसा, बिझनेस डील, मान सन्मान, माझ्या हातातून निसटणारी प्रत्येक गोष्ट थांबवण्याचा एकच मार्ग होता, तुला या घरची सून बनवणं. मग ते सिगार पेटवत म्हणाले, म्हणूनच मी विराट आणि तुझ्या लग्नासाठी तयार झालो होतो. पण शेवटच्या क्षणी विराटने धोका दिला. तेव्हाच मला आयडिया आली, का नाही तुझं लग्न सम्राट सोबत लावून द्यायचं. त्यामुळे तू या घरची सूनही झाली असतीस आणि त्या फटीचर अनुजापासूनही सम्राटची सुटका झाली असती. हे ऐकता सुहाणीच्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणजे सम्राट आणि अनुजाला वेगळं करण्यामागे तुम्ही होतात? हो, मीच. मीच त्यांना वेगळं केलं. मीच त्या डॉक्टरला सांगितलं होतं की अनुजाला चुकीचं औषध देऊन मारून टाक. कारण मला नको होतं की ती साधीसुधी मुलगी माझ्या घराची सून बनावी. सुहानीच्या डोळ्यात भीती उतरू लागली. तू मला ओळखत नाहीस. माझ्या मान सन्मानासाठी, शान शौकतीसाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो, कोणत्याही थराला, ते रागाने ओरडले. सुहाणी आतून आदरली. आणि अजून एक गुपित सांगू? राहुलचा अपघातही मीच घडवून आणला होता. मीच त्याला मारलं, कारण मला माझ्या कुटुंबाचं नाव कोर्ट कचेरीपर्यंत जाऊ द्यायचं नव्हतं. आमची बदनामी मला सहन नव्हती. हा सुहानीसाठी तिसरा जबरदस्त धक्का होता. ती फक्त तिच्या पाणावलेल्या डोळ्यांनी रघुवीरजींकडे पाहत राहिली. रघुवीरजी सिगार ओठांमध्ये धरत म्हणाले, काय पाहतेस अशी? हेच पाहते की एका माणसाचे किती चेहरे असू शकतात. कुणी इतकं चांगुलपणाचं नाटक कसं करू शकतं? तुम्हाला कुणाची जरा देखील दया येत नाही का? कसले माणूस आहात तुम्ही? हे ऐकताच रघुवीरजी संतापले. एका झटक्यात ते सुहानी जवळ आले आणि तिचे केस पकडत म्हणाले, तुझ्या मर्यादेत राहा मुली. मी कसा माणूस आहे हे जाणून घेणं तुझं काम नाही. तुझं काम होतं ते पूर्ण झालं आहे. सम्राट अनुजाला विसरला आहे आणि आता माझा विराटही परत आला आहे. माझा व्यवसाय पुन्हा उंचीवर जातोय. आता मला तुझी काहीच गरज नाही. ते जोरात तिचे केस ओढत बोलत होते. सोडा प्लीज, मला खूप दुखतंय, सुहाणी वेदनेने म्हणाली. रघुवीरजींनी एका झटक्यात तिचे केस सोडले आणि म्हणाले, हे पैसे घे
आणि इथून इतक्या दूर निघून जा की देव सुद्धा तुला शोधू शकणार नाही. सुहाणीचं हृदय जोरात धडधडत होतं. तिच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब उमटले. रघुवीरजींचं हे रूप तिने कधी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. तिला खूप भीती वाटत होती. पण पुढच्या क्षणी तिने डोळे बंद केले आणि सम्राटचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर आला. तिने स्वतःला सावरलं आणि पुन्हा आत्मविश्वासाने म्हणाली, तुम्ही सांगाल म्हणून मी सम्राटला सोडून जाईन? कधीच नाही. आणि तुम्हाला वाटतं सम्राट मला स्वतःपासून दूर जाऊ देईल? हे ऐकताच रघुवीरजी तिरकस हसले. ते आपला चेहरा तिच्या अगदी जवळ नेत म्हणाले, जर आज रात्री तू या घरातून आणि सम्राटच्या आयुष्यातून गेली नाहीस तर सम्राट उद्याचा सूर्योदय पाहू शकणार नाही. मारून टाकेन मी त्याला. हा ऐकून सुहानीच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. तुम्ही असं करू शकत नाही, ती रडत म्हणाली. मी करू शकतो. माझ्या प्रतिष्ठेसाठी मी काहीही करू शकतो. सम्राटला सुद्धा माझ्या स्वतःच्या हाताने मारू शकतो. आणि विश्वास ठेव, असं करताना माझे हात अजिबात थरथरणार नाहीत. रघुवीरजी थंड आवाजात म्हणाले, तुझं आणि सम्राटचं भलं ह्यातच आहे की तू त्याच्या आयुष्यातून दूर निघून जा, खूप दूर. सुहाणी रडत म्हणाली, असं अन्याय करू नका आजोबा, ते पूर्णपणे तुटून जातील. खूप कठीणाने त्यांनी पुन्हा जगायला शिकलं आहे. आधीही एकदा तुम्ही त्यांना उद्ध्वस्त केलं होतं. यावेळी जर असं झालं तर ते पुन्हा कधीच सावरू शकणार नाही. ती हात जोडत त्यांच्या समोर उभी राहिली. आम्हाला वेगळं करू नका. ते माझ्यावर खूप प्रेम करतात. माझ्याशिवाय ते राहू शकणार नाही. त्याची चिंता करण्याची तुला गरज नाही, रघुवीरजी कठोरपणे म्हणाले. आणि कोणत्या प्रेमाबद्दल बोलतेस तू? सम्राट अनुजावरही प्रेम करत होता. पण काय झालं? वेगळे झाले ना दोघं. शेवटी त्याने माझ्या शब्दाचाच मान ठेवला. सुहानीच्या डोळ्यात राग उतरला. ते वेगळे झाले नव्हते. तुम्ही त्यांना वेगळं केलं होतं. तुम्ही सम्राटला जबरदस्तीने लग्नासाठी तयार केलं होतं. ती रागाने ओरडली. पण तेव्हा परिस्थिती वेगळी होती आणि आज वेगळी आहे. आज सम्राट बदलला आहे. माझ्या प्रेमाने त्यांना बदललं आहे. ते मला कधी स्वतःपासून दूर जाऊ देणार नाहीत. काहीच बदललेलं नाही, रघुवीरजी तिच्यापेक्षा मोठ्याने ओरडले. तो माझा नातू आहे. मी त्याला वाढवलं आहे आणि अशा प्रकारे वाढवलं आहे की तो माझं एकही म्हणणं कधी टाळू शकत नाही. मी सांगितलं बसायला तर तो बसेल. मी उभं राहायला सांगितलं तर तो तसाच उभा राहील. विराट कदाचित माझं ऐकणार नाही, पण सम्राट कधीच नाही. हा तुमचा गैरसमज आहे, सुहानी ठामपणे म्हणाली. गैरसमज तुला झाला आहे मुली, आणि तो लवकरच दूर होईल, रघुवीरजी तिरकस हसत म्हणाले. जेव्हा मी सम्राटचं लग्न एखाद्या श्रीमंत घरातील मुलीसोबत लावून देईल आणि तो शांतपणे ते लग्न करेलही, मग 4 दिवसात हवेत विरून जाईल तुझं हे प्रेम. सम्राट असं कधीच करणार नाही. माझं प्रेम इतकं कमकुवत नाही, सुहाणी पूर्ण विश्वासाने म्हणाली. ते तर लवकरच कळेल. पण जर तू सम्राट समोर तोंड उघडलंस तर त्याचे परिणाम फक्त सम्राटलाच नाही तर तुझ्या घरच्यांनाही भोगावे लागतील. हे ऐकता सुहानीच्या डोळ्यात भीती दाटली. पाहायचं आहे का तुझ्या घरच्यांना? असं म्हणत रघुवीरजींनी कोणाला तरी व्हिडिओ कॉल केला आणि पुढच्या क्षणी ते दृश्य पाहून सुहाणीचं हृदय दडपलं. तिची आई, तिची आजी आणि तिचे बाबा तिघांनाही दोऱ्यांनी बांधून ठेवलं होतं. त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली होती आणि त्यांच्यापासून थोड्याच अंतरावर आग पेटवलेली होती. ती आग हळूहळू त्यांच्यापर्यंत पोहोचत होती. नाही, सुहानी जोरात किंचाळली. रघुवीरजी तिचा हात पकडून मागे वळवत म्हणाले, तुला हवं तर तिघांचे जीव वाचवू शकतेस, नाहीतर काही मिनिटातच ही आग त्यांना जाळून राख करून टाकेल. सुहाणी थरथरत होती. आता निर्णय तुझ्या हातात आहे, ते तिच्या कानाजवळ झुकून म्हणाले. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू इथून गेली नाहीस तर सम्राटची अवस्था याहूनही वाईट होईल. सुहानीच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. इतकं असह्य तिला कधीच वाटलं नव्हतं. तेवढ्यात तिला आठवलं ती प्रेग्नेंट आहे. तिचा हात आपोआप आपल्या पोटावर गेला आणि त्या क्षणी तिच्या मनात भीतीचं वादळ उठलं. जर रघुवीरजींना ही गोष्ट कळली तर ते माझ्या बाळालाही मारून टाकतील. तिच्याकडे रघुवीरजींचं ऐकण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नव्हता. ती हतबल होऊन तिथेच खाली बसली आणि दोन्ही हातात चेहरा लपवून रडू लागली. तिची असह्यता पाहून रघुवीरजी कपटीपणे हसत म्हणाले, तुझे अश्रू, तुझी मजबुरी सगळं सांगत आहे की तू माझं म्हणणं मान्य केलं आहेस.
तुझी अवकात हीच आहे, सूर्यवंशीच्या पायाशी, ते तिरस्काराने म्हणाले. आशा करतो की पुन्हा या घरात परत येण्याची चूक तू कधी करणार नाहीस. आता निघ इथून. सुहाणीला स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नव्हता. एखादा माणूस इतका चांगुलपणाचा दिखावा कसा करू शकतो? रघुवीरजींचे कडवट शब्द तिच्या कानात घुमत होते. तिच्या मनाला आतून तोडत होते. सम्राटपासून दूर जाण्याचा विचारच तिचा जीव घेत होता. पण पुढच्या क्षणी तिला आपल्या घरच्यांची अवस्था आठवली. आपल्या पोटात वाढणारं बाळ आठवलं. आणि जर खरंच रघुवीरजींनी सम्राटला काही केलं तर? या विचारानेच ती पूर्णपणे घाबरली. मग ती थकलेल्या पावलांनी आपल्या खोलीत निघून गेली आणि आत जाताच ढसाढसा रडू लागली. इकडे रघुवीरजी आरामात खुर्चीत बसत स्वतःशीच म्हणाले, आता मी जे ठरवेन तेच होईल. ही मुलगी आता सम्राटच्या आयुष्यात पुन्हा कधीच येणार नाही. तिकडे सम्राट एका मीटिंगमध्ये होता, जी नुकतीच संपली होती. मीटिंग संपल्यानंतर त्याने फोन चेक केला. कमाल आहे, आज मिसेस सूर्यवंशीने एकदाही फोन केला नाही. नाहीतर आतापर्यंत 10 वेळा फोन येऊन जातो. देव जाणे या मुलीच्या डोक्यात काय काय चालत असतं. तो हलकसा हसत म्हणाला. त्यानंतर तो आपला फोन आणि लॅपटॉप घेऊन घरी निघाला. रात्रीचे 10 वाजले होते. आराधनाजी आणि कणिका अजून परतल्या नव्हत्या. 10च्या सुमारास सम्राट घरी पोहोचला. तो आत येत म्हणाला, कमाल आहे, आज हॉलमध्ये कोणीच नाही. सगळे कुठे गेले? हे विचार करत तो आपल्या खोलीकडे गेला. सम्राटने खोलीचा दरवाजा उघडला आणि आत पाहिलं. सुहानी खिडकीजवळ उभी होती. पिस्ता रंगाच्या साडीत तिचा गोरा रंग अजूनच खुलून दिसत होता. वाऱ्यामुळे तिचा पदर हलकेच उडत होता आणि सम्राटला वेडं करण्यासाठी तेवढंच पुरेसं होतं. सम्राटने आपली ऑफिस बॅग बाजूला ठेवली आणि हळूच तिच्या मागे गेला. तिला आपल्या मिठीत घेत तो हळू आवाजात म्हणाला, असं काय रुसलात आमच्यावर मिसेस सूर्यवंशी? आम्ही कधी आलो याचाही पत्ता लागला नाही तुम्हाला? असं म्हणत त्याने तिला पूर्णपणे आपल्या मिठीत सामावून घेतलं. सुहाणीच्या बेचैन मनाला त्या मिठीत शांतता मिळाली. तिचे अश्रू डोळ्यातून बाहेर पडण्यासाठी धडपडत होते, पण तिने कसं बसं स्वतःला सावरलं. सम्राटने तिला रडताना पाहू नये म्हणून ती पटकन मागे वळली आणि त्याच्या छातीशी बिलगली. आपला चेहरा त्याच्या छातीत लपवून घेतला. तिच्यावर काय बितत होतं हे फक्त तिलाच माहित होतं. सम्राट तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला, अच्छा जी, आज तर खूप प्रेम येतंय आमच्यावर. एक फोन सुद्धा केला नाही तुम्ही आज. तो खोटा राग दाखवत म्हणाला. सुहानी डोळे मिटून हळू आवाजात म्हणाली, कधी कधी काही गोष्टी आपल्या हातात नसतात सम्राट. आणि कधी कधी परिस्थिती आपल्याला इतकं मजबूर करते की आपल्याला ते करावं लागतं जे आपल्याला कधीच करायची इच्छा नसते. नको असूनही आपल्याला आपल्या आयुष्यातल्या सर्वात प्रिय व्यक्तीपासून दूर जावं लागतं. सुहाणी अजूनही त्याच्या छातीशी बिलगूनच बोलत होती. सम्राटला मात्र तिच्या बोलण्याचा अर्थच समजत नव्हता. तो हलकसं तिला स्वतःपासून दूर करत म्हणाला, वेडी झाली आहेस का तू? ह्या काय विचित्र गोष्टी बोलत आहेस? एकतर पूर्ण दिवस तू मला फोन केला नाहीस आणि आता दूर जाण्याच्या गोष्टी करत आहेस. जा बाजूला हो. असं म्हणत तो आरशासमोर जाऊन आपला कोट काढू लागला. त्याचा मूड खराब झाला होता. सुहानी पुन्हा त्याच्या जवळ गेली. डोळ्यात चमक आणून त्याच्याकडे पाहू लागली. सम्राटने पुन्हा तिला हलकसं दूर केलं आणि चेहरा दुसरीकडे वळवत शर्टाची बटणं उघडू लागला. त्याला काहीतरी वेगळंच जाणवत होतं. हिला नक्की काय झालं आहे? अशी का वागते ही? असं का वाटतंय ही काहीतरी माझ्यापासून लपवते? कुठे विराटने काही? तो मनातच विचार करू लागला. पुढच्या क्षणी तो मागे वळून पाहतो तर सुहानी खिडकीजवळ उभी राहून आपले अश्रू पुसत होती. तिने त्याच्याकडे पाहिलं. सम्राट तिच्याकडे चालत गेला. दोघं एकमेकांच्या अगदी जवळ उभे होते. सम्राटने खूप प्रेमाने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू त्याने आपल्या हातांनी पुसले आणि तिला रडू नकोस असं सांगू लागला. पण सुहाणीचं रडणं काही थांबत नव्हतं. अचानक सम्राटने आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवले. सुहानीनेही डोळे मिटले. ती फक्त सम्राटला अनुभवत होती. सम्राटने तिला उचलून आपल्या मिठीत घेतलं आणि बेडकडे गेला. त्याने तिला हळूच बेडवर बसवलं आणि स्वतःही तिच्या अगदी जवळ बसत म्हणाला, चल आता सांग काय झालं आहे? ते सगळं नंतर, आधी हे घ्या. असं म्हणत सुहाणीने टेबलवर ठेवलेला ज्यूसचा ग्लास उचलून त्याच्या ओठाशी लावला. जसजसा सम्राट तो ज्यूस पीत होता
तसतसं सुहाणीचं हृदय तुटत होतं. कारण तिला माहित होतं त्या ज्यूसमध्ये झोपेचं औषध मिसळलं आहे आणि तो ज्यूस पिताच सम्राट गाढ झोपेत जाणार होता आणि मग तिला इथून जावं लागणार होतं. आपल्या घरापासून दूर, आपल्या सम्राटपासून दूर, आपल्या प्रेमापासून दूर. आणि तसंच झालं. ज्यूस पिल्यानंतर काही वेळातच सम्राट जवळजवळ बेशुद्ध अवस्थेत झोपी गेला. सुहाणी त्याच्या छातीशी बिलगून खूप रडली. कितीतरी वेळा तिने त्याच्या चेहऱ्यावर किस केलं, त्याच्या ओठांवर अलगद किस केलं. मला माफ करा सम्राट, तुम्ही बाबा होणार आहात, पण ही गोष्ट मी तुमच्यापासून लपवून इथून चालली आहे, कारण माझ्याकडे दुसरा कोणताच मार्ग उरला नाहीये. माझा कधीही तिरस्कार करू नका. आपल्या प्रेमावर आणि माझ्या विश्वासावर विश्वास ठेवा. ती रडत रडत म्हणाली आणि मग तो क्षणही आला, जेव्हा तिला हे घर सोडून जावं लागणार होतं. तिने शेवटचं त्याला मन भरून पाहिलं आणि मग तिथून निघून गेली. घराच्या बाहेर आपल्या खोलीच्या खिडकीत उभे असलेले रघुवीरजी हे सगळं पाहत होते. सुहाणी घराबाहेर पडताच त्यांनी कोणाला तरी फोन लावला. हो, ती घराबाहेर पडली आहे. संपवून टाका तिला. तिचा मृतदेह सुद्धा सापडता कामा नये. आता काय होईल? सुहाणी खरंच सम्राटपासून कायमची दूर होईल का? जेव्हा सम्राटला कळेल की सुहाणी त्याला सोडून निघून गेली आहे, तर तो कसा रिॲक्ट करेल? जाणून घेण्यासाठी पाहत राहा माय फोर्स मॅरेज. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.